आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. सुरत, गुवाहाटी आणि त्यानंतर अचूक राजकीय डावपेच साधत गोवा इथं महाराष्ट्रातल्या सत्ता बदलाचे अचूक फासे भाजपनं टाकले. आता राज्यपाल बदलातही गोव्यातून महाराष्ट्राची सूत्र हलण्याची जोरदार शक्यता आहे. कारण राज्यपाल पदासाठी आघाडीवर नाव असलेल्या माजी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन गोव्यात दाखल झाल्यात. पाहुयात एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. युती फिसकटल्यापासून पुन्हा महाराष्ट्रात सत्ता स्थापनेसाठी भाजपचे जोरदार प्रयत्न सुरू होते. अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मदतीनं हे मिशन पूर्ण झालं. परंतु या सर्व घडामोडींचा केंद्रबिंदू ठरलं ते भाजपची एकहाती सत्ता असलेलं गोवा. त्यानंतर आता एक मोठी घडामोड समोर येते आणि त्याचंही केंद्र गोवा ठरण्याची शक्यता आहे. वादग्रस्त ठरलेले राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी पद सोडण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे आता राज्यपाल पदासाठी जी नावं चर्चेत आहेत त्यात लोकसभेच्या माजी अध्यक्ष पद्मश्री सुमित्रा महाजन यांचं नाव आघाडीवर आहे. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर त्या शनिवारी गोव्यात दाखल झाल्या. सुमित्रा महाजन या कोकणातील आहेत. आजवर राज्याच्या राजकारणाला नवी दिशा देण्याचं काम कोकणनं केलंय. त्यामुळे आगामी निवडणुकीत सुमित्रा महाजन यांच्यासारख्या मितभाषी आणि शांत संयमी नेतृत्वाला, त्यातही महिला नेतृत्वाला या राज्यपालपदी विराजमान केल्यास भाजपला त्याचा निश्चितच फायदा होणार आहे. या पार्श्वभूमीवर गोव्यात महत्त्वाच्या हालचाली होण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, कोकण 7 लाईव्ह. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.